हाय गाईज, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हाईट सॉस पास्ता विदाउट चीज. तर रेसिपी एन्जॉय करायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्हाला जर रेसिपी आवडली तर. आता चला रेसिपी एन्जॉय करा. तर आपण कढईमध्ये 2 ग्लास पाणी उकळायला ठेवणार आहोत. ते उकळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालणार आहोत व 2 चमचा तेल घालायचे आहे. मी असंच घालत आहे. आपण त्याच्यामध्ये 2 वाट्या पास्ता घालणार आहोत. तो उकळून झाल्यानंतर आपण त्याच्यामधलं पाणी सगळं काढून घेणार आहोत. पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. पास्त्यामध्ये पाणी ठेवू नका. मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण भाजी फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी एक मीडियम साईज शिमला मिरची घेतली आहे, एक मीडियम साईज कांदा घेतलेला आहे, थोडी चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि मीठ हे अर्धा चमचा घेतलेला आहे. चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मी कढईमध्ये साधारणतः 1 चमचा तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मी कापलेला कांदा घातलेला आहे. आपण ते चांगलं फ्राय करून घेऊया. व मी आता शिमला मिरची घालत आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी चिली फ्लेक्स, थोडी थोडं मीठ घालूया व आपण ते चांगलं हलवून घेऊया. लक्षात ठेवा, आपण मीठ शिजवताना पण घातलेलं आहे, त्यामुळे आपण मीठ हे कमी प्रमाणात घालूया व ते मी काढून घेतलेले आहे. आता आपल्याला मेन पास्ता बनवायचा आहे, म्हणजे सॉस बनवून घेऊया आपण. त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे व साधारणतः अर्धा 1 चमचा बटर. आपण ते बटर सर्व वितळून घेऊया. मी ह्या कढईमध्ये बनवत आहे, तुम्ही पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. व त्याच्यामध्ये मी 2 चमचे मैदा घातलेला आहे. तुम्ही जर एक वाटी जर तुम्ही पास्ता बनवत आहात तर मग तुम्ही 1 चमचा मैदा यूज करा. मैदा हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी साधारणतः अर्धा कप म्हणजे अर्धा ग्लास दूध घ्यायचा. मी त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे. मैदा आपण यासाठी यूज करतो कारण की आपण जे आता दूध घातलेलं आहे ते घट्ट व्हावं म्हणून. तुम्ही आता पाहू इच्छिता ते घट्ट होऊ लागलेले आहे व ते घट्ट झाल्यानंतर तुम्ही जास्त वेळ त्याला ठेवू नका. त्याच्यामध्ये लगेच सगळे भाज्या टाकून घ्या. आता आपण फ्राय केलेल्या भाज्या टाकलेल्या आहेत व त्या लवकर हलवून घ्या. लक्षात ठेवा, आपण जितका उशीर करतो तितकं घट्ट होत जातं व सॉस कमी होत राहील. त्यामुळे लवकरात लवकर त्याच्यामध्ये भाज्या टाका. मी त्याच्यामध्ये ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो तुमच्या चवीनुसार टाका व मी एक थोडंसं मीठ घातलेलं आहे. व त्याच्यामध्ये आता आपण पास्ता घालूया. माझा ताटाला पास्ता चिपकला आहे व आता आपण ते सर्वत्र हलवून घेऊया. तुम्ही बघू इच्छिता माझा पास्ता खूप मस्त झालेला आहे. तुम्ही त्याच्यावर थोडी कोथिंबीर